वेलकम टू टायगर पिक शॉप. तर गॅरेजवर आलेली एअरॉक्स तिचा इंजनचा आवाज ऐकून घ्या आणि ह्याला आपण हा प्रॉब्लेम अर्धा असा त्याला सॉल्व्ह करून देऊन टाकू. बरोबर आहे ना कधी दाखलेला तर गाडीचा हा चेन टेस्टनर होता, खराब झाला. याची स्प्रिंग तुटली आहे, त्याच्यामुळे किटकिट किटकिट आवाज मारू होता. तर आपल्याकडे हा ओरिजिनल अवेलेबल होता, गाडीमध्ये इन्स्टॉल करून टाकला आहे. त्या गाडीचा आवाज ऐकून घ्या. तुम्हाला असं काय काम करायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता टायगर पिक शॉप. थँक्यू.